आपलं बाहेरून किती क्रिस्पी येतो. आता ह्यो तुमका पहिलो म्हणजे आमची कॅमेरा धरून कोणा माझी जोडी. हे बघा मस्त चावूची गरजच नाही ना. अरे पूर्ण वेगळं. मेदू वडे झाले त्या दिवशी आणि गोल लग्नात गेलेलो. मग काय झालं. आणि लग्नात कसा नाश्त्याक जावचा तर सकाळी बेगीन जावचा असता तरच नाश्तो गावता, नाहीतर नाश्तो गावत. जशी नवरा नवरीची पहिली नवरी जाता तिचा पुण्यवचन असता त्याच्या गाडी बरोबरच आपण जायचा, नाहीतर ती नवरा नवरीची माणसं इली की नाश्तो पडली. सांगायचा उद्देश काय तिचं होतो एक स्पेशल दहीवडो. आणि तो दहीवडो एवढो सॉफ्ट आणि नरम बघितला. आणि उन्हाळ्यात ह्यो पदार्थ होयोच ना. मग उन्हाळा किती त्याच्यामुळे तर दही त्याच्यासारखं काय म्हणतात ते सूप नाही ना. तेलकट दुसरे पदार्थ आता ह्या कसा दहीवडे पाण्यात टाकल्यावर तेल जातात वर तरंगतात आणि दही म्हटल्यावर थंड आणि मस्त अगदी. त्यामुळे काय होता तो पदार्थ खातच रवा. इतके खाल्ल्यात एकच प्लेट खाल्लं नंतर उरला काय गेलो दुसऱ्यांदा तरी कमी इलो. तर आज म्हटलं आज आपली इच्छा पूर्ण करून घेऊया. घरात बनवले काय भरपूर होत अनलिमिटेड. त्याच्यामुळे आजची रेसिपी तुमका कळलीच असतली. लग्नात मिळतात तसे सॉफ्ट मऊसूत असे दहीवड्याची. त्याच्यासाठी किती ट्रिप्स टिप्स भरपूर आहेत त्यामुळे रेसिपी काय करायची शेवटपर्यंत बघायची. अशी पुढे जाऊन फॉरवर्ड करत हळूहळू आमका पळवू नको. आता मी स्नेहा असं बोलणार होती. नमस्कार मी स्नेहा आणि मी सरोज. परत किचन मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आणि करूया दहीवडीच्या रेसिपी सुरुवात. लग्ना गावली तर दहीवडे असतील तर जरूर जावा. होय होय. आता आपण घेऊया मिक्सरचा भांडा आणि ही 6-7 तास आधी उडदाची डाळ घातलेली असा डबल झाली बघा. किती पण घालू शकता याचं काही प्रमाण नाही. तुमका रात्री घालूचे सकाळी नाश्त्याक करूचे तर रात्री घाला. एका काय असा आंबोळ्यासारखा भिजत ठेवते म्हणजे भिजत ठेवावीच लागतं पण 6 तासाच्या आसपास. आता ह्या बारीक असा वाटून घेऊया. आणि हे का कसं आहे तुम्ही पाणी घालून वाटा आणि जेवढी पातळ वाटशाल ना तेवढे तुमचे दाखवा पातळ वाटू आहे ना. पातळ म्हणजे स्मूथ. याच्यात जरा जरी दरदरीतपणा राहिलो ना की ते एवढे नरम लागत नाही दहीवडे सॉफ्ट होत नाही मऊस होत. ह्या बघा हे आता मी इतपत बारीक वाटलंय असं. हे बघा प्लेन यायला पाहिजे एकदम. असा येला ना की आपल्या डाळीमध्ये काय रवत नाही आणि मग ते आपले वडे म्हणून घेते वेळी मिक्सरचा भांडा पण वरतीच अटकली असत ना एकदा फिरवून बघायचं ती सगळी खाली ढकलायची. आता दुसरी बॅच पण मी तशीच वाटून घेते. आता या फेटू आहे ना. होय म्हणून मोठ्या भांड्यात घेऊया. फेटल्यावर काय होता पीठ फुलता आणि ज्याचा रंग आहे ना तो पण बदलता. मी दाखवते तुमका. आता जरा क्रीम कलर दिसता ना तो थोड्या वेळाने एकदम सफेद धोप होतलो. आता वेळेची बचत आणि पटकन होता. जर तुम्ही हातान पण फेटू शकता हातांच्या बोटान असो नाहीतर ह्या नसत तर हातान फेटा. जर 8 मिनिटं लागतात तर या 4 मिनिटात होतला आणि हातीन करू गेलास तर 8 मिनिटं लागतली. ह्या 5-6 मिनिटात होतला फेटून गरगरीत. ही पण टिपा हातान केलास तर 8 मिनिटं. कितपत करूचा आता दाखवते पुढे. वहिनी ही पारंपरिक पद्धत वापरून आपले हात वळायचं आणि मी ही पारंपरिक नाही आधुनिक पद्धत. 4 मिनिटात काम फिनिश. जास्त वेळ असल्या तर किती वापरायचा नाही नसात तर ठीक आहे. हे पेन असतं पेटू आहे. आपण मेंदू वड्यात पण दाखवलं ना. मेंदू वडे येतात. मेंदू वड्यात पण दाखवलं हो सेम असताना डाळ पण सेम आणि पीठ फुलतला. आता ह्याचो कलर बघा एकदम सफेद धोप दह्यासारखं झालेलो. आता आपण थोडस गोळो घेऊया आणि भुतूर खाली गेलो आणि वर इलो असं हो. तेलात पण तरंगाक होयो तेव्हा ते मस्त दही वडे म्हणजे आपला पीठ बरोबर फेटला गेला. आणि ही कसली तयारी होतात. ही आता चटणी हिरवी चटणी ही चिंच खजूर आणि गुळ
शेव आणि या दही सुद्धा आपल्या फेटून घेऊया आणि साखरेचं डबू. आता ह्याच्यात घालूचा आपला आला किसून. आता ह्या आल्याला किसून घाला. तुमका आवडत नसत तर नाही घातलात तरी चालत, पण चव मस्त लागता. एकदम अर्धा इंचापेक्षा कमीच घेतलंय मी, पूर्ण 1 इंच नाही. हे बघा एवढा पडला. मीठ रवला का? होय, मीठ घालूया. आता ह्या एकदा ढवळून घेऊया. तुमचे दही वडे कसे बनवा? एकदम क्रीम सारखा हा इला बघा नाही का, काय बोलते का म्हणतात, कलर आणि आता आला आणि मीठ पण मी असं फेटून घेतलं. ही बघा केकला क्रीम लावतात तसा अगदी हे असा हाताने घेऊन पाण्याचा हात घ्यायचो आणि गोल गोल सोडायचे. आता आपण ठेवूया कढई तापत. किती मिनिटात होतात? 15-20 मिनिटात. हो हो, बाकीची तयारी म्हणजे तुम्ही चटणी बिटणे वाटून ठेवलास ना आणि डाळ वाटून पटकन होतले. फेटूकच काय तो इरड लागतो. चला, किती दिवसाने आमची काईल में ऑइल जाएगा. रेसिपी नाही, ब्लॉगिंग करत होतो आणि मी म्हणाले दिवाळीकच काढूया, पण आता येईल त्याची मुहूर्त लागलो एकदाच. आता आपली काईल तापली. तापल्याशिवाय तेल घालू सारखे नाही. आता जाएगा उसमें ऑइल. मालवणी, हिंदी आणि मराठी मिक्स. मी मराठी तशी मी मालवणी. मी काय सोडत नाही मालवणी भाषा. घरी जातोय ते सुरू होतंय. तुका समजत असा तर बोल, नाही तर नको बोलू. भरपूर सारा पाणी. आता आपण हे चांगलं पाणी घेतलंय. त्या पाणी कशात आधी तयार करते आणि मग सांगते. बघा थोडासा हिंगाने चव छान येता. आता ह्याच्यात पाव चमचा जिरेपूड. हिंग आणि जिरेपूड मिक्स करून ठेवा. मीठ नको? मीठ नाही, मीठ आपण दही वड्यात घालतलो ना, त्याच मीठ ह्याच्यात जातलं. ह्या पाण्यात मीठ नाही, कारण ह्या पाणी आपल्या कशात वापरूचं नाही गो. नाही, मी गॅस बारीक केलेला. इथपर्यंत आपला अंदाज असता. वय वय गरमी में गरमी काय सास. आता चटणीसाठी आल्याची जी साल ठेवलेली ती, हे 2 मिरचे आणि भरपूर सारी कोथिंबीर आणि 1 चमचा आपण ह्याच्यावर घालूया शेव. पिवळं शेव बारीक. थोडासा मीठ टाकतोय, थोडी साखर. हे बघा हिरवी चटणी रेडी झाली. इसर पाणी सुद्धा रेडी झाला. इसर पीठ रेडी झाला. इसर दही, आमलीची चटणी. आपला तेल पण तापला. तापला ना. हायसर. आता असं घ्यायचा. आता तुम्हाला केवढे मोठे वयत त्याच्यावर असे वर येऊ वयत. पोरांका छोटे छोटे बरे, मोठे मोठे बरे. त्यांना काय 1च्या जागी 4 दिला, 4च्या जागी 10 दिलात तरी कमी नाही. गॅस बारीकच. आता जसं वाटतं खाऊक सुरुवात करूया. गोल येणच नाही येत गो, तरी पण ठीक आहे. पोटात काय गोल नाही जाणत. असं पाण्याचा हात लावाय ना. हो, पाण्याचा हात लावायचो. गोल येऊची पण ट्रीट काहीतरी करू पाहिजे. ती काय काय येतं, काय काय नाही येत. चालेल. काय गोड मानून घेऊया. परफेक्ट बॅटर फेटलेल्याचा तेलात गेलो तरी हलके होऊन वर इले. त्याच्यात काय आम्ही सोडा बिडो घालूक नाही. सोडा तसे इलेत गो मस्त. वेळी वाटले आपल्याक नाही म्हणून, पण आता दिसतात बघा. डसले शेवटी तर ह्याचा उडदाचा पीठ ना. हो, आपलं गुणधर्म दाखवतलो. त्याका नाही व्हायचा पलटी. नको होता म्हणतात तो बघ. त्याका पण म्हणतात तू पण होऊ नको. बांधत उतूर पाण्याचा हात होतो ना. आता ह्यो तर लयच चिकाटलो. काय नाही, पाण्यात गेले की सगळं वेगळं होतं. अरे हो रे, होता बघा कसरत असतं जेवण करताना. सगळेच रेसिपी काय परफेक्ट होत नाही. असं रडायचं होतात, पण आम्ही जा हा तास दाखवतो तुमका. फसला तर फसला. बघा गोल्डन रंग आणि आपल्याकच खाऊचे आहेत ना. होय, आणि दुसऱ्यांदा परत तुमका चान्स असता ना व्यवस्थित करू. चुकानच माणूस शिकता. एवढं कलर असं येऊ होया. आता सगळे काढून घेऊया एक एक. हे बघा क्रिस्पी दाखवतो. आवाज दिला तर सांगा, नाही दिलं तर आता एका थंड होऊ देऊ. तोपर्यंत दुसरी बॅच. हे बघा असा घ्यायचा आणि असा ढकलायचा, हळू. मग तो गोल येता.
प्रत्येक वेळी पाण्याचा हात घेऊ लक्षात राहत नाही. तरी पण आपण भजीचा कसा टाकतो तसा टाकूक जातोय. हे काय लवकर इली माझी कन्या. आताचे वेगळे गोल इले आणि वेगळे वेगळे झाले. मगाशी तर तेल तापलेला लय. बोललं ना पहिला मामा या जरा तेल कमीच व्हाय म्हणजे बघा ट्रिक गावली ना आमच्या तुमका कळलं. तेल जास्त तापला असत ना की ते डसतात एकमेकांका. आता सुटले असते आणि इले पण परफेक्ट गोल. वहिनी खुश झाली. बघा रिएक्शन बघा. बरोबर गोल इले तर खुश होऊकच होता. तेच बोलले मगाशी मी बोलले ना येतले गोल. चला आता झाले ना स्लो गॅसवरच करूया. मंद आचेवरच त्यांका आपण बदामी कलर करू होते. वहिनी या वर्षी गणपती गावात गेल्यात ना काय हे दही वडे मागतले हा सगळे भजना. होय होय भजना विचार करा काय म्हणतात. असाच गावी दही उपलब्ध तर करू काय होय ना. हा चला आता हे झाले काढून घेऊया. आता आपण बघूया आपलं बाहेरून किती क्रिस्पी येतो. आणि आतून झाडी मस्त फुगला बघा ना असं सारखं बटरा सारखं. हे बघा शेकलो आणि धूर येता मस्त. आता हे करून घेतलंय गॅस बंद. हे बघा एवढे झाले बाकीचे एवढे ठेवलंय पीठ ते नंतर. आता ह्याचा दाखवूया प्रेझेंटेशन आधी पाण्यात टाकू तेच पुढची प्रोसेस काय. आता हे थोडे कोमट झालेत पहिले आधीचे आहेत ना ते घालून घ्या. हे बघा हे डसलेले ना आधीचे. हे टाकून घ्यायचे. किती वेळ 5 मिनिटं. पाणी सगळ्या ह्याच्यात जावं. गुलाबजाम सारखे सगळं पाणी सोगू. आता ह्याच्यावर पण एक ट्रिक आहे. आता हे वरती येतं त्यांना दाब देऊ खयो तर काय करायचा असा डोक्या लावायचा. मग काय होतात हे दाब पडल्यामुळे जे वरती तरंगतात ते पण चांगले भिजले जातात. आता ह्या जास्त आंबट दही नाही घ्यायचा. दही वड्यांका आपला घरचाच ताजा दही घ्यायचा. त्याची लिंक देता खाली. साखर भरपूर घ्यायची की त्या गोड दही होऊ गया. आणि दह्यात साखर लागतच नाही. आता दह्याकडे पण आपण तीच कसरत करायची. ह्याचा पण एकदम पातळ असा क्रीम सारखा येऊ गया टेक्स्चर. आणि आपली साखर पण मोडाक होईल. साखर मोडली म्हणजे आधीच तुम्ही हे दह्याचं फेटून ठेवलास तरी चालत. तयारी केली असतात फक्त वडे तळले पाण्यात ऑब्झर्व हो 5 मिनिटं लागतली. तुमका असा फेटूचा नसात तर दही आणि साखर मिक्स करायची आणि मिक्सराक लावायची. मस्त तुमचा प्लेन होता आणि साखर पण वाटली जातात. पटकन पटकन वयात झटपट. आता डिश टाकते टाकलं चमच्यान. बघा डिशच्या दाबने मस्त फुगले. आता हे असे घ्यायचे आणि असे हलको दाब द्यायचो. जोरात नाही दाबायचे नाही तर कुस्करतले. काय झाला एका प्लेट मध्ये किती 2 ना. माझ्या मते साईज मोठी झाली ना. बघा ना तळले तेव्हा एवढी होती आता ती पसारली. एका प्लेट मध्ये किती 4 नाही तर 5 राहतील. नाही पण आपण किती गिरायकांकडे आता कोण पोराने आम्हीच आमचे बापे गेले कामावर. नाहीतरी त्यांची रोजचीच कंप्लेंट असता. तुम्हीच करतास आणि तुम्हीच खातास. आता ह्या जर पाणी घालून चपटे झालेत ना जेवढा आपण ह्याच्यावर दही ओतणार ना तेवढे ते परत फुगतले. आपल्या हाय त्या साईज वर येतले. ह्यातलं पण एक मी तुमका खोलून दाखवतले की कितपर्यंत आतमध्ये भिजलो होतो. 4च राहतात गो माझ्या मते. 4च बघा ना डिश भरली. चला हे किती एक वर ठेवा. ह्यो एकाकच होतलो. आता ह्यो खोलून दाखवते. आतमध्ये भिजून पण तो कच्चो नाही वाटत. हो बघा असं मऊ मऊ आणि झाडी पण बघा. आणि ह्याच्यात काय नाही झटपट अशी रेसिपी 15 मिनिटात दही वडा तयार. म्हणूनच ते लग्नात वाटतं. आता ह्यो साईडनी ठेवून देऊया. तुमका काय वाटतं असे झटपट रेसिपी लग्नात होतात ना. हो तर मग एवढ्या माणसांचं करूचा म्हटलं हॉलवर काय कमी आहे. दही मस्त असा स्मूथ प्लेन झाला. असाच वया असाच दही वया. आता ह्या असा घालून घ्यायचा. यो दही वडो एक प्लेट खाल्ला तरी मन भरताला काय पोट भरताला. माझ्या मते पोट भरायचा नाही. पोट नाही मन भरात पण पोट भरायचा नाही.
आता त्याच्यावर काय आपली हिरवी हिरवी चटणी, शेव, पुदिना असला तरीच चालत. चालत, हा, सगळं हिरवं हिरवं कलर. आहा, हा, आता मस्त. चिंच गुळाची चटणी. एक नंबर. घे बाई. नाही नाही काय नाही. ऍक्सिडंट. हा, आता ही चिंच गुळाची चटणी. आता आपलं यो लाल तिखट मस्त असं भुरभुरायचो. कमीच भुरभुरा. तसं काश्मीरी लाल तिखट. त्याच्यात काय तिखट नाहीच. दही पण गोड आहे. हा, मस्त. आता ही जिरा पावडर, थोडीशी काळा मिरी पावडर पण भुरभुरायची. असं लग्न सराई असो दही वडो गावलो. आता काय राहिलं? आता शेव. वारे वा, एक नंबर. आता शेवट अजून असतील डाळिंबाचे दाणे तर ते पण टाका, दिसूक बरे दिसतात. आणि आपली हिरोईन पण टाका, बारीक चिरून टाकायची. मस्त. आता कोण कोण येताला बाईट मारूक? आपणच. चमचो लवकर ये. पटकन घुसलो बघा चमचो. आता तुमका दही वडो बघूचो ना, दाखवा. एक नंबर. हे सोड रे. आता ह्यो तुमका पहिलो म्हणजे आमची कॅमेरा धरून कोणा? माझी जोडी. हे बघा, मस्त. चावूची गरजच नाही ना. अरे पूर्ण वेगळं असं नरम दही वडो, सॉफ्ट क्रीमी. आयुष्यभर दुकानात गावताना तसं हॉटेलात, दुकानात नाही गो, हॉटेलात आणि लग्नाच्या हॉलमध्ये. सर्रास आमच्या इथे खाली गावतं म्हणजे सुरभी सारखी जी हॉटेल असतात ना, म्हणजे रेस्टॉरंट किंवा हॉटेल जे काय म्हणा, त्याच्यामध्ये दही वडं गावतात. तर तुम्ही ती रेसिपी फॉलो करा. फॉरवर्ड हिंदी लोकांका दही भल्ले. हा, दही भल्ले. ही रेसिपी तुमका कशी वाटली ती नक्की सांगा. परत किचन लाईक, शेअर, सबस्क्राईब. आणि याचा दुसरा भाग येतो. आता तुमका जर हे दही वडे नाही गॅस न पेटवता दही वडे तुमका बघूची आज ना, त्याच्यासाठी लवकरच आणि परत किचन वर लगे राहू. बाय बाय.